तुम्ही पळतात GNH. जॉन बाब टायर झाल्या मरे ब्रेक आणकाच लागतले. मुझे पाशी हड्डे झाले इथे. हॉडी चेंज कर मरे. किती टायर चेंज कर मरे. कोई चेंज केला बरे. येच योकोहामा टायर एक्सप्रेस. ओय योकोहामा टायर एक्सप्रेस सगळे टायर सोल्युशन एका जाग्यात. नवे टायर्स विथ 5 years अनकंडिशनल वॉरंटी. वाह मॅगविल्स वाह टायर चेंज टायर सर्व्हिस वाह. नायट्रोजन गॅस बिल अलाइनमेंट अँड बॅलन्सिंग अरे वा. पेपरलेस बिलिंग आणि जायते हे सगळे बेस्ट प्राइस आणि एक्सप्रेस सर्व्हिस आणि सारखी बटर आणि सर्व्हिस सारखी फास्ट मरे. पाचनो एक्सप्रेस योकोहामा टायर एक्सप्रेस ऑपोजिट सनशाइन हॉस्पिटल आलेम हायवे मारगांव. आणि मग दोतरा घेवत मरे. पळय